Vasai is an historical city located north of Mumbai. The history of Vasai spans back to the ancient ages. The Portuguese influence is especially noticeable here. When England conquered this region from the Marathas in 1774, they named it as Vasai, which is now called Vasai. Vasai was an important trading center of its time. Population in its coastal belt is mainly engaged in agriculture, horticulture, and fishing activities. This area is famous for bananas, betel leaves, green leafy vegetables, and flowers. किती वर्षापासून करतो? हे आमचा आजोबापासून आहे बिझनेस. आजोबापासून आहे आणि ही तिसरी पिढी आमची. तीसरी थर्ड जनरेशन. ओके. पहले से ही हम लोग कर रहे हैं. 25-30 बरस हो गए हैं. 25 वर्ष. 25 आणि होळीवरतीच इकडेच घेऊन इकडेच घ्यायची. मग तुम्ही पहिल्यापासून ही शेतीच करता की तुम्ही आधी काही नोकरी करायची आणि आता हे? पहिल्यापासून मी शेती करायचं नाही. शेती माझे वडील करायचे. वडील गेल्यानंतर मी स्वतः आमचं फुटवेअरचं शूजचं दुकान आहे. ओके. फुटवेअर लाईन ती आता हे करून मी आता इथे करतो. ती मुलं करतो. ओके. आणि काय काय लावतात तुम्ही? आणि फ्लावर आहे, ब्रोकली लावतात, पडवळ आहे. दुधी का? हे नडकी आहे. नडकी दुधी बोलतो त्याला. हा दुधी. दुसरं कोण? नाडकी आहे, दुधी आहे, लसूण आहे, सफेद कांदा आहे. कोथिंबीर असं पालक शेपू असे आयटम असतात. तुम्ही स्वतः आमचं स्वतःचं घरचं आहे. मी घेऊन विकत नाही. स्वतःचं घरचं आहे. आमचं तिकडे हे आहे गिरीतला हे असते ते तुम्ही व्हिडिओवर कदाचित बघितलं असेल. आम्ही तिकडे पण सेल होतो तिकडे. बाकी राहिलेला इकडे घेऊन येतो. आता गेल्या वर्षीपासून आम्ही जुकुनी हे करतो आणि ती ब्ल्यू पर्पल कलरची कोबी आहे. जास्त मागणी याला आहे आपल्या ब्रोकोलीला आहे. कारण ब्रोकोली इथे आपल्या इथे खूप मिळत नाही. आणि आमच्या इकडची जी भाजी आहे ती शुद्ध आहे. कारण आम्ही जैविक पद्धतीने पिकवतो. कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा औषधं मारत नाही. आणि ते आपल्या हेल्थला चांगले आहे. पाणी पण चांगलं आहे. आणि मुंबईला जे भाजीपाला पिकते ते गटरच्या पाण्याचे पिकते सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आमच्या इकडच्या वसईची भाजी एकदम शुद्ध असते. हवा पण शुद्ध आहे, माणसं पण शुद्ध आहे. तुम्ही दादरला घेऊन जाता? फुलांचं मार्केट भुलेश्वरला आहे, दादरला आहे. आणि काही व्यापारी जागेवर सुद्धा येऊन आमच्याकडनं फुलाचं इकडून होऊ शकते. फुलाला खूप मागणी आहे. फुलाला मागणी नाही असं नाही. फुलासाठी मागणी खूप आहे. पण मागणीच्या हिशोबाने फुलं होत नाही ना. आता वातावरण राहिलेलं नाही, हवामान तसं राहिलेलं नाही. Geographically, this area falls in the Deccan lava plateau. The soil all along the coast is blackish and contains sand, making it suitable for garden crops. जमिनीचं काय क्वालिटी कशी आहे? वसईची जमीन एकदम सुपीकच आहे. वसईची जमिनीमध्ये तुम्ही फुलं, फळं, नारळाची झाडं, सुपारीची बाग, कुठल्याही प्रकारची भाजीपाला लावा, सगळं होऊ शकते. आपली वसईची जी भाजी आहे ना त्याला टेस्ट खूप आहे. थोडी मार्जिन होते त्याला. वाशीतलं जी येते ना त्याला जराशी चव फक्त ती खूप बाहेरच्या येते. त्यामुळे एवढी त्याला काही टेस्ट नव्हते. तुम्हाला काय वाटते म्हणजे काय रिझन आहे वसईच्या भाजी टेस्ट चांगली नवीची यामध्ये थोडं डिफरन्स आहे? ते रिझन काय आहे? रिझन माती म्हणजे आपलं हवामान आहे ना माती पण फरक आहे. कोणती भाजी सीझन वारी होते. आता आपल्याकडे पालेभाजी जास्त आहे. माठ, लाल माठ, हिरवा माठ, चवळी भाजी, बथवा हे सगळी आपल्या आता या सीझन मध्ये आहे. शेती काय डिफरंट आहे? शेती वसईची शेती सुपीक आहे. वसईच्या शेतीमध्ये जर तुम्ही काळ्या आईची सेवा केली, काळी आई म्हणजे जमीन, आपल्या स्वतःच्या आईबाबाची सेवा करा, पण काळ्या आईची सेवा जर केली तर परमेश्वर तुम्हाला, निसर्ग तुम्हाला भरभरून देतो. पण त्याच्यावर आपण प्रेम करायला शिकायला पाहिजे. जमिनी विकून शोबाजी करण्यात काहीच अर्थ नाही.
2 पैसे नाही मिळाले चालतील, पण तो आपलं हेल्थ पण सुधारते, लोकांना खायला शुद्ध भाजी पण मिळते आणि आपण लावलेला झाडाला फळ आली, तो जो आनंद असतो तो शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा आनंद असतो. मला वाटतं की ती शेती वगैरे एवढं करतात त्याच्यामुळे इकडचं वातावरण चांगलं राहते. आणि आज आपले वसई टिकले ते हिरवाईमुळे टिकलेले आहे. आणि वसईमध्ये आज जे नाव आहे वसईमध्ये ते भाजीपाला करतात तिथे, त्यामुळे नाव आहे. वाटते म्हणजे शेती कमी झाल्यामुळे थोडंसं वातावरणामध्ये फरक पडला का वसईच्या? शेतीमुळे आपली शेती काहीच पिकत नाही, त्याच्यामुळे वातावरण साफ बिघडलंय. आणि तुम्हाला काय डिफरन्स केवढा वाटतो कशामध्ये? मेन रिझन म्हणजे काय डिफरन्स मेजर दिसलेला अगोदरच्या काय? खूप आहे, खूप उष्णता खूप आहे. जमिनीतला कस पण गेलेला आहे सगळं, काहीच नाही जमिनीत सगळी. म्हणजे पहिली जशी व्हायची ना भाजी तशी आता होतच नाही. त्याला औषधाची फवारणी वगैरे करून तेव्हा. आणि वसईमध्ये सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं हे वगैरे वारं आल्यामुळे हवामान बदललेलं आहे. त्या हवामानाच्या हिशोबाने आता वसईत पहिल्यासारखी शेती होत नाही. पहिला जो काय आम्हाला शेतीमध्ये जो सगळीकडे मळे होते, सगळ्यांची शेती होती, आता कसं तुटूर फुटूर शेती झाली आहे. कोणतरी करतो, कोण करत नाही, अशा प्रकारची काय शेती लोकांनी ओस टाकली आहे, कारण त्यांच्याकडे लेबरच नाही आहे, मॅनपॉवरच नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आता शेती करणं पहिल्यापेक्षा आता शेतीत थोडंसं दीर्घाई आली आहे. फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्स ह्याच्याबद्दल थोडं सांगू शकतो? आता काय झालं आहे, निर्णय कंपन्या मार्केटमध्ये आल्या, त्याच्यात चढावड्या होतात. फुलांना हवामानामुळे, वातावरणामुळे, दवमुळे अशा फुलांना बुरशी, असे वेगवेगळ्या प्रकारचे रोग या झाडांना येतात. आणि मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं कंपन्याकडनं येतात, परंतु त्या खूप महागाच्या असतात आणि ते आम्हाला मारणं आणि त्याच्यावरती रिसर्च करणं फार शेतकऱ्याला स्वतःला तर हे नसते. ऑर्गॅनिक म्हणजे याला आम्ही गांडूळ खत वापरतात जास्तीत जास्त, आणि जैविक म्हणजे ते कचऱ्यापासून ते इथे मिळते ना, हे आपल्या महानगरपालिकेचे जे कचरा उचलून येतात त्याचे ते इकडे त्यांची हे आहे, इथे बोखीरला कुठेतरी त्यांचं ते डम्पिंग ग्राउंड आहे, तिकडे ते खत बनवतात आणि ते आमच्या शेतकऱ्यांना 210 रुपये पोत्याने देतात 50 किलो. आणि पेंट पावडर वापरतात. पेंट पावडर म्हणजे आपलं शेंगदाण्यापासून तेल काढल्यानंतर त्याचा तो चौथा निघतो, त्यापासून ते हे बनवतात. त्यात लिंबडा, आपला निलगिरी, त्याचा पाल्याचा हे असतो, कडुलिंब, त्याला हे असते. जास्तीत जास्त हे वापरतात आणि शेण वापरतात, शेणखत. त्यांनी मग जमिनीला चांगलं फळ येतं का? हा, जमिनीला चांगलं आणि जमिनीची हे पण सुधारते. गांडूळ शेतामध्ये वाढले पाहिजे. तुम्ही रासायनिक खत वापरल्यानंतर गांडूळ राहत नाही. ओके. The field of agriculture has shown its contribution to the nation's growth, not just because of the food demand it fulfills or employment opportunity it creates, but also because of its direct contribution to the Indian economy. However, the profitability of farming has been a significant concern for Indian farmers in recent years. साधारण किती पीक मिळते तुम्हाला? असं दिवसाला आमचं जवळजवळ 25 नाडकी असते. 25 नाडकी दुधी. आणि इकडेच विकले होतात की इथेच विकतात सगळ्या? आणि सपोज इकडे कधी नाही विकले तर मग होळी मार्केट. अच्छा. आणि इथे चालूच असतं ना? इथे चालूच असतं ना 24. पैसा पाहिजे तेवढा मिळतो का ह्याच्यात? ना प्रॉफिट मिळते का? मिळतो. आणि साधारण म्हणजे कसं, किती तुम्हाला वाटते की प्रॉफिट तुम्ही केवढे टाकता पैसे? प्रॉफिट आणि आम्हाला नसते जास्त, पण एक टाइमपास म्हणून आम्ही करतायत, शेती आहे म्हणून. डेली कितना कमाते? कभी नहीं बचता है, कभी बच जाता है. कभी बचता है, कभी नहीं बचता है. भाजी का धंदा आहे. आम्हाला घरातला खर्च सुटतो. मग कधी जास्त काय मिळलं ते आम्ही ठेवतो, नाही ते मग किती प्रॉफिट किती प्रॉफिट नाही म्हणजे सांगू नाही शकत, पण आम्ही कमवतो त्याच्यात आहे. म्हणजे आम्हाला सगळे दिवसाचं हे मिळेल ना, पोटापाण्याचं तेवढं मिळू शकतं. 4,000-5,000 त्याच्यावरती मग तुम्हाला असं नाही वाटत का तुम्ही इकडची भाजी घेऊन जर बॉम्बेला गेले तर तिकडे तुम्हाला जास्त मिळेल ना?
मिळेल तिकडे ह्याच्यापेक्षा जास्त मिळेल. पण काय झालं ट्रेनचा प्रवास नाही परवडत. म्हणजे जायचं यायचं तुम्हाला साधनचा प्रॉब्लेम आहे. Agricultural reforms are changes made to the agricultural sector of the Indian economy. These reforms have been implemented over the years in an attempt to improve productivity, efficiency, and market access. But do these reforms actually reach the farmers in Vasai? मग गव्हर्नमेंट काय करते का तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांसाठी? काहीच नाही करत शेतकऱ्यासाठी. गव्हर्नमेंटच्या पॉलिसी भरपूर आहेत पण आमच्यापर्यंत काय पोहोचत नाही. कारण गव्हर्नमेंटची पॉलिसीचं असं आहे की भीक नको पण कुत्रावं. कारण त्याला ते पेपर द्यायला हे करा तो का तर तलाठी नाही भेटणार हे. त्यामुळे आम्ही गव्हर्नमेंटच्या कुठल्याही प्रकारचे जास्त फॅसिलिटीज घेत नाही. कारण त्यांचं ते त्यांना असं सरळ हाताने जेवताच येत नाही. त्यांना असं उलट्या हाताने जेवायला लागतं. त्यामुळे त्या सरकारी खात्यात गेल्यानंतर भरपूर टाइम वेस्टेज होतं आणि तेवढी वेळ आम्हाला नसतो. कारण आमच्या शेतीमध्ये भरपूर आम्हाला कामं असतात. म्हणून आम्ही गव्हर्नमेंटच्या जास्त काय फॅसिलिटीज घेत नाही. कारण आमच्याकडे ते खरं सांगायचं म्हणजे पोचत पण नाही. सरकार तुम्ही सांगाल सरकार तुम्हाला काय मदत करते का खत द्यायला वगैरे? थोडीफार मदत करते, सबसिडी वगैरे शेती याच्यावरती ठेवते, पण ती पुरेशी नाही आहे ना. शेतकऱ्याच्या शेतीच्या उत्पादनाने आणि त्याच्या परिस्थितीच्या हिशोबाने त्याला शेतीला परवडतच नाही. जे सरकार देते ते योग्य असे देतच नाही. आणि सरकारने जर योग्य असा भाव जर कुठल्या गोष्टीला ठेवला, हमी भाव वगैरे प्रकारचा असा जर भाव फिक्स ठेवला तर त्यांना परवडू शकते. बहर जेव्हा जास्त असतो तेव्हा मंदी असते, तर मंदी आणि तेजी ह्याच्यामधला डिफरन्स करून तो करू शकतो. पण कधीतरी तेजी निघणार आणि तेजीमध्ये मालच नसणार तर शेतकऱ्याला काय परवडणार आहे. आणि मंदीमध्ये सगळा बहार जर झाला तर आम्हाला काहीच परवडत नाही. त्याची लेबरिंग आणि त्याची फुलं तोडणं, फुलाची छाटणी हे ते करणं आम्हाला परवडत नाही. Every sector goes through innovation and upgrades, the agriculture sector being no different. New innovations have not made their way into the mainstream of farming in Vasai. This has led the next generation to not find the occupation lucrative enough for the amount of hard work they have to put in. आणि मग तुमचं नेक्स्ट जनरेशन शेतीमध्ये इंटरेस्टेड आहे का? नाही. कोण नाही करणार आता आम्ही करू. पोरं काय हल्ली आता करत नाही. उन्हात राहत नाही आम्ही. उन्हात राहतो. चक्कर येते उन्हात काय करायचं. ते कोण आम्ही तोपर्यंत ही शेती आहे. आम्ही सगळे म्हातारे झाले. आता मी 60 आहे. सगळेच मीच आहे इथे छोटा आहे. सगळे 60+ आहेत. तुम्हाला असं वाटत नाही की हे पुढच्या जनरेशन करायला पाहिजे ना, पण कोण करणार ना. पण म्हणजे चिखलामध्ये तुमच्यातले तुम्ही एवढे जण आहेत, मला सांगा तुम्ही चिखलामध्ये कोण येतील का? आता तुम्ही चप्पल घालून फिरतात, आम्ही पायामध्ये बघ आमच्या चप्पल नाही. का म्हणजे त्यांना असं प्रॉफिटेबिलिटी कमी वाटते की आता इथे आम्ही जे करतायत ना ते आमची मेहनत बघूनच घाबरतात. आम्ही असं करू शकत नाही. मेहनत पुष्कळ असते, ऊन पुष्कळ असते, ही मातीमध्ये काम करावं लागते. मग तुम्हाला का असं वाटलं की तुम्ही करायला पाहिजे? म्हणजे वडिलांबरोबर मला सवय, वडिलांनी शिकवलं काम, त्यामुळे मला करायला वाटतं. तुम्ही शिकवलं ना तुमच्या नेक्स्ट जनरेशनला? आम्ही शिकवलं पण येत नाही ना. ते बोललं आम्हाला इंटरेस्ट नाही. ओके. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हे खूप मेहनतीचं काम आहे ऑफकोर्स. आणि त्याच्या मनाने आम्हाला हे नाही मिळत, इथे मजूर पण मिळत नाही. मजूर मिळत नाही आणि मग पुढच्या जनरेशनला त्यांना असं वाटतं की ह्याच्यामध्ये एवढा प्रॉफिट नाही, त्याच्यापेक्षा नोकरी केली तर जास्त पैसे कमवू शकतात. असं ऑफकोर्स आहे ना. आता आमची मुलगी ती पण मिठीबाई कॉलेजला होती. तिने लिटरेचर करून तिला दुबईला जॉब मिळाला. तिला वर्ल्ड टॅक्सच्या वरती तिला सॅलरी आहे. ती यामध्ये येईल. हल्लीच्या मुलींना मी सांगतो, हल्लीच्या मुलींना ना नवऱ्याची शेती पाहिजे, पण शेतकरी नवरा नको. कोण करील? या तुमच्या मुली विचारा, करतील तुम्ही बेबी? शेतकरी नवरा करतील? मग तुम्हाला असं वाटतं की पुढे नाही होणार वसईमध्ये शेती? सर आमच्यासारखे माणसं असले तर ते होऊ शकेल, पण तुमच्या नंतर आमच्या नंतर तर आम्ही मुलांचं काय सांगू शकतो. आताच्या ते मुलं मला सांगतात का आम्हाला इंटरेस्ट नाही. The future of farming in Vasai looks gloomy now. Is this how generation and generations worth of heritage goes away? Is this how it all really ends? Maybe not.
मी दीप्ती लोपेस, मी असिस्टंट प्रोफेसर आहे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आणि मला फार्मिंगची आवडसुद्धा आहे. तुम्ही इथे काय काय लावलंय? मी इकडे मेजॉरिटीली फुलांची झाडं आहेत आणि काही फळझाडं आणि भाज्यासुद्धा आहेत. ह्या प्रकारच्या फार्मिंगला काय म्हणतात? माझं हे टेरेस गार्डन आहे. सो हे मी माझ्या हॉबीसाठी म्हणून मी हे प्रॅक्टिस करते. इकडे जी मी गार्डनिंग प्रॅक्टिस करते तर ती सगळी ऑर्गॅनिक पद्धतीने करते. सो नो केमिकल्स यूज्ड. इकडे बघितलं तर त्याला आंब्याला मोर पण आलेला आहे. सो आणि येतात फ्रूट्स पण येतात ते टेरेस गार्डनमध्ये. तुम्ही हे कुठे अगोदर पाहिले ज्याच्यामुळे तुम्ही इन्स्पायर झाले करायला? माझ्या माहेरी माझे काका वगैरे फार्मिंग करायचे, तर मला लहानपणापासून आवड होती. आमच्या माहेरी मम्मीची गार्डन पण होती, तर तीच मग मी आवड पुढे कंटिन्यू केलेली आहे. फ्युचर प्लॅन काय ह्या जागेचं? मला असं वाटतं की आपल्या वसईमध्ये हळूहळू लोकांनी फार्मिंग सोडून कशाला चाललं आहे, कारण ते प्रॉफिटवरती जास्त विचार करतात आणि मेनी एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आर ऑल्सो देअर की ज्याच्यामुळे शेतीचं नुकसान होते. सो दे आर बेसिकली वरीड की ह्याच्यामधून आम्हाला जास्त पैसा मिळणार नाही. बट इफ वी करंटली सी नाशिक साईड किंवा पुणे साईडला बघितलं तर खूप ॲडव्हान्समेंट झालेल्या आहेत फार्मिंग प्रॅक्टिसेसमध्ये. नवीन नवीन गोष्टी आलेल्या आहेत. हायड्रोपॉनिक्स आहे, ॲक्वापॉनिक्स आहे, ज्याच्यामध्ये मातीशिवाय शेती केली जाते आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट रेट खूप जास्त असतो. म्हणजे इकडच्यासारख्या ठिकाणी तुम्ही स्ट्रॉबेरीची फार्मिंगसुद्धा करू शकतात. सो हा बिझनेस खूप जास्त प्रॉफिटेबल होऊ शकतो. तर फ्युचरमध्ये नक्कीच पुढच्या जनरेशननी ह्याच्यामध्ये यायला पाहिजे, कारण ह्याच्यात बरीचशी आपल्या देशामध्ये रिसर्च झालेला आहे फार्मिंगमध्ये आणि कमी एफर्ट्समध्ये जास्त प्रॉफिट हे सध्या येणार आहे ट्रेंडमध्ये. तुम्हाला काय वाटते तुमचे स्टुडंट्स आणि इन्स्पायर होतील असं करायला पुढे? त्यांनी नक्कीच इन्स्पायर व्हायला पाहिजे, कारण आपल्या वसईमध्ये खूप चांगली जमीन आहे आणि त्यांनी त्यांचं जे ॲन्सेस्ट्रल बिझनेस जो आहे फार्मिंगचा, आय थिंक तो त्यांनी पुढे कंटिन्यू करायला पाहिजे, बिकॉज इट इज अ प्रॉफिटेबल बिझनेस इफ मेड प्रॉपरली. सगळ्या गोष्टी डाउनलोड करू शकतात, पण भाकर जी अशी गोष्ट आहे ती फक्त शेतात उतरूनच तुम्हाला कमवावी लागते. आम्ही जगाचे पोशिंदे आहे हे लक्षात ठेवा. पोशिंदे म्हणजे जगाला जेवण घालणारे आहेत आम्ही. शेतकऱ्याला कमी नाही समजायचं.